लहानपणी राखीच्या बदल्यात ओवाळणी मागणारी तीच बहीण आज भावासाठी सूट मागते. लहानपणी राखीच्या बदल्यात ओवाळणी मागणारी तीच बहीण आज भावासाठी सूट मागते. ओवाळणी नको रे दादा, माझं माहेर पण जपून ठेव, एवढंच सांगते. लहानपणी प्रत्येक गोष्ट हिसकावून खाणारी तीच बहीण आज भावाचे प्रत्येक सुखदुःख वाटून घ्यायला तयार असते. लहानपणी प्रत्येक गोष्ट हिसकावून खाणारी तीच बहीण आज भावाचे प्रत्येक सुखदुःख वाटून घ्यायला तयार असते. जास्त काही नको रे देवा, माझ्या भावाला सुखात ठेव, एवढीच प्रार्थना करते. लहानपणी स्वतः भांडून भावावर आरोप करणारी तीच बहीण आज त्याचे प्रत्येक आरोप स्वतःवर घ्यायला तयार असते. लहानपणी स्वतः भांडून भावावर आरोप करणारी तीच बहीण आज त्याचे प्रत्येक आरोप स्वतःवर घ्यायला तयार असते. रोज तर नाही, पण रक्षाबंधनाला मात्र त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलेली असते.